आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी झणझणीत अशी 10 मिनिटात बनणारी भाजी करून दाखवणार आहे। अगदी वेगळ्या पद्धतीची ही भाजी सर्वांनाच जमते, पण मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करून घरी पाहिली आणि आवडल्यानंतरच तुम्हाला मी ती शेअर करत आहे। तर व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर पूजा रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मी मनापासून स्वागत करते। वेळ न घालवता भाजी लगेच आपण करायला घेऊ। तर या ठिकाणी मी 4 दोडकी थोडीशी कोवळी अशी घेतलेली आहे। त्याच्यावरच्या शिरा काढून साईडचे 2 तोंड काढून टाकायचे आणि स्वच्छ धुवून अशा प्रकारे मी 4 भागामध्ये कापून घेतलेले आहेत। टोमॅटो, कांदा, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीरही लागणार आहे। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कांदा, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर भाजी झाल्यानंतर वापरायचे। शेंगदाणे, डाळवं साधारण 2-2 चमचे घेतले मी। खोबरं थोडंसं जाडसर वाटून घेतले म्हणजे मिक्सरच्या भांड्यात एकदम बारीक होईल। जिरे, आता याच्यात मी थोडंसं साधारण अर्धी वाटी पाणी टाकून याची चांगली बारीक ग्रेव्ही करून घेते। हे पहा अशा प्रकारे मी दळून घेतलंय। तर इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे। फोडणीसाठी तेल थोडंसं जास्तच तापलेलं आहे, कारण स्टीलची कढई असल्यामुळे साईडला थोडंसं लालसर झालंय। मोहरी चांगली तडतडल्यानंतरच जिरं मी ग्रेव्हीमध्ये घेतलेलं आहे आणि फोडणीत सुद्धा थोडंसं घेते। आता ही ग्रेव्ही टाकायची तेलामध्ये। दोडक्याची आपण 2 ते 3 प्रकारे भाजी करू शकतो। बारीक फोडींची, गोल फोडींची किंवा भरलेलं दोडकं, रस्तेदार दोडकं असं करतो। पण या ठिकाणी मी ग्रेव्ही करून डायरेक्टली 4 भाग कापलेले दोडके या भाजीमध्ये सोडत आहे। तर आता याला तेल फुटेपर्यंत आपल्याला चमचा हा असा हलवतच राहायचा आहे, कारण स्टीलची कढई असल्यामुळं बुडी लागू शकतं। कारण कच्चा कांदा घेतलाय, टोमॅटो कच्चा, खोबर सगळं आपण कच्चं घेतले, त्यामुळं तेलात हे चांगलं मंद आचेवरती आपल्याला परतवून घ्यायचे। तर हे पहा, तुम्ही पाहू शकता साईडने थोडंसं तेल सुटत आहे। आता ही ग्रेव्ही भाजतच आलेली आहे। हे पहा, तुम्ही पाहू शकता चांगलंच तेल सुटलं याला। तर आता ही ग्रेव्ही तयार झाली। हिंग, गरम मसाला अर्धा चमचा, या ठिकाणी काळं तिखट असेल तरी चालेल, हळद, लाल तिखट आपल्या आवडीनुसार, आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला दोडके टाकायचे आहेत। आता हलक्या हाताने याच्यामध्ये पळी फिरवायची आहे, कारण 4 भागात आपण चिरलेले आहेत, त्याच्यामुळे ते बाजूला होण्याची शक्यता असते। आणि आतपर्यंत ही ग्रेव्ही गेली पाहिजे, अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला हलवायचे। तर तुम्ही पाहू शकता आतपर्यंत ही ग्रेव्ही पूर्ण गेलेली आहे। तर डोळ्यांनीच ती पाहताच आपल्याला खाण्याची इच्छा होत असते। तर मैत्रिणींनो, खरंच एक वेळेस तुम्ही ही भाजी घरी नक्कीच करून पहा। थोडंसं पाणी, या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी टाकते, कारण याला ग्रेव्ही चिटकलेली होती। तर अर्धा ग्लास मी इथे पाणी टाकले। तर जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं वाढवू शकता, कारण याच्यात शेंगदाणे, डाळवं, कांदा, टोमॅटो असल्यामुळे याला घट्टसरपणा लगेच येतो। तर अगदी 2 ते 3 मिनिटात आता ही भाजी आपली शिजून होईल। चवीनुसार मीठ हे सगळ्यात शेवटी टाकायचं, म्हणजे आपल्याला भाजीला पाहूनच मिठाचा अंदाज येईल। तर आता हे मीठ चांगलं मिसळून झालंय। 1-2 ते 3 मिनिटं आपण याला चांगलं शिजून घेऊ। आपल्याला जास्त ही भाजी शिजवायची नाही, एकदम मध्यम अशी। हे पहा, 3 ते 4 मिनिटात आपली ही भाजी चांगली शिजून झाली आहे।
खाण्यासाठी तयारसुद्धा आहे. तुम्ही पाहू शकता या ज्या आपण 4 भागात चिरलेल्या फोडी आहेत त्या तशाच आहेत. हे पहा, जास्त जर शिजल्या तर ते तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे ताटामध्ये आपल्याला वाढायला पण सोपी. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारची ही भाजी तुम्ही घरी नक्कीच करून पहा आणि तुम्हाला जर आवडली असेल तर मला तसं कमेंट्समध्ये कळवा की ही भाजी मला आवडली किंवा माझ्या चुका वगैरे काढा, कारण चुकातूनच आपण शिकत असतो आणि कमेंट्समुळं काय होतं, मला अशा नवनवीन मैत्रिणी मिळत असतात. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.